એક જણ ચડ્યા ત્રીસ જણ ચડ્યા તો એકલો પૂછાડો બધા બાનો ભાઈ જોડા અને આ ત્યાં હતા એકલા આલા મગાઈ પોળા અને કાદા દાલા બોલા કાદા દાલા બાય લાડા ઓળને કેટરિંગ घेतली लुसी कॅटरेस म्हणून कॅटरिंग घेता पण कादरा कोणाला घेता येत ना हांव जेनास ना वयची पयची रांदो पोटे मुगे स्मिये गेले ना मरे कॅटरिंग घेता आवडली आणि कितक्या को माडा गोड घाता सरपा देला आणि को दोन तीन माडा गोड गायले आणि कोण किती ते आटो मग हाय नको आणि म्हणजे मोठ्या जाती घेतके सर सारखं लुसी कॅटरेस म्हणून कोण ओढे तिथे त्या प्रभात इतुले पयची ती जेवण ते गेले आपका जेवण आपके मुझे सुन हां अगर बिजली तो के पयची ती जेवण आता कोण यांची काम करे एटू आपण की माडा गोड गायली ग्रीन आवडे सोंते प्रॉब्लेम दोन हाय Halo? Lucy Caterers Sunita? Ako pala Rita. Ako kasi sama Sunita. Ako text no. Ako kasra order di पास आलो ना. जेवण ऑर्डर दी पास आई. मग एक सांगू काय खाल्लं किती वाजता साक्षी आणि डेट किती वाजले so आणि डेट किती वाजले so आणि नॉय किती वाजले shut up. आपली ओपन कुठे येतो नवराच तो निघो. देश नको मुझे तुझे इंस्टा तो नारे कॉलेज तो नारे काम आवडतात ते नारे ते इन्व्हिटेशन दिलं ना घेतले मग एक सांगू किती तू केटरिंग घेतली गो. होय होय मग केटरिंगाची तुम्ही किती सांगू मारे आहे गो. आता काय सस्पेंड होईल काय पावले तू तेगे नॉय का पावले कोणी सांगलो तू लाजरा ऑर्डर घे नॉय की तुले कोण घेडी की ते किती कापले ते चालले तू भेटा होता असं की तू लावले शेतामध्ये अरे त्या मला मिस्टर सुनी बाय आणि त्या पाव नका रस्ता ते मग तुझे पाहिले हवा हे ना सांग ना बरे वाटते तरी आज पासून या बुद्ध्यापासून वापरला बाय घ्या आणि बाई ते बुद्ध्या वापर काय ना सांगा बायलेची पण मग सांगितलं असं तरी ते मग सांगितलं हा बायले वापर कोणा सांगा ना काय ते लोक पागल नका मग सोय ना दिवस पाहिलं काय ते पाहिलं पाहिजे इना तिकडे पॅच काय पाहिजे जोर नो मना मुसाडी आगो उगे बाय लावली काय बोली आगो काय दादा दुनियाला मग मासे मोठी झाली बाय काय सांगले सकाळ उड्या धाव सकाळ गाव म्हणली की ते काहीत ना बायले गोळाबार धावती असू नाही म्हणा मुच्या जाऊ काय काय मुच्या गेल की खबर ना रिव्हर्स गिअर नाही मग खबर नाही ही खबर लका सांगायची बाकी तो तुझे गोव्या अरे आणि मेडिकल मध्ये ऑर्डर आले एक डायग्नोजचं पुन्हा ऑर्डर पडायला त्यांनी ऑर्डर आणि ते म्हणजे गाव सांगायला सुंदराची डायग्नो आणीच पाहिजे आता मी तो आणि सतीना आणि मग संचित कालाय का ते स्टार्टेड मी फर्स्ट स्टार्ट होय काय हे त्या आम्हाला 10 जण आवाज काढालो 10 जण आवाज आता पाहिलेला आणि किती आवाज बंद झाला काय माझ्या सांगू जायचा म्हणताय बाहेर होई गोवा मुठी दोताय होई मग झाड जापा जाई ती बाहेला मूठ केती ओळी आहा ती ते वर मुठी जी आहे तुझे पण हाडला गेल्या आणि मुठल्या नाही झमाय केसो मुठी आहे बायला बघायची खबर आणि त्या बार सांजे मुठी असते बाई एकदा बाबा आणि एकला की साजार काही ट्वीट होते सोनाई पकल आणि मुकून गेला पकल केली ती बऱ्या उठले ट्वीट पातळो चीज हापा घुसलेलो 300 ट्वीट चीज घाटाला ओकली फ्रेंडाकडे माग पडत म्हणून आणि फ्रेंडोन ओकले दितालो चीज 300 घाटालो फ्रेंडोन दितालो लास्ट फ्रेंड होता जाऊन आणि आपली कामला चीज उमला बरं नका मारूया ते चीज सांगतो गेला नका कामात चीज उमला नाही काढला
कास्ता हवं हबल मध्ये कोणा हबल कोणा सांगायची कास्ता होता इकडे कास्ता वहिनी जास्त झालं सांग रे हबल मध्ये ते नवीन कोणाशी पण कास्ता हबल मध्ये पण हबल मध्ये या किस्ता कोणाशी पण आपले काय कास्ता हबल देत नाही पाय हबल मध्ये रिपोर्ट कोणाशी पण आपले व्हायरल होत आहे अरे कसं ती तरी पहिले सांग रे मागा कास्ता हबल मध्ये सांग रे जय त्या कसा सांगणार काय सांगणार काय रिपोर्टर कोण देणार काय घरा बाहेर गेला काय कास्ताची हबल दिसून जाणार रात्री बाहेर गेला ओत लागणार ते सोडून गेले एकला बोल काय पण आधी एकला मी तर त्याच्या उडा किल्ला जवाब कमी होईल म्हणजे मराठी कमी होईल आणि विचारल्या गावाला निकालता काय इथे सिरियल प्ले दावा जो पाऊस पे की सॉफ्ट पावसा पावसा वचोंक जाय पावसा पावसा वचोंक जाय काळी कुपां धोबी जावंक जाय सुर्याची किरणां पळोवंक जाय कटकटीत वत येवपाक जाय कित्याक रे अंडरवेअर धुवून सुकोवंक जायले ती सुकोवंक जाय पहिला ड्रायव्हर आमचा खूप कसं हात झाला हे घेऊन ये आज जेवणामध्ये मोठाड्या भाजलेल्या किती ना उडोस नाही आणि मोठाडू पडाय म्हणून कास्ता खबर आहात पैसे खबर बाय मुको मध्ये 3 लाख आहे कितको ट्रान्सफर करपाचे 3 लाख दवा रोज वीस काढायचं तर दास जोड्या याकडे ट्रान्सफर करून बँका बुक येयलो एक काम तू मरे ते पैसे मुगे बँका बुकाचे ट्रान्सफर कर तुझ्या हुई बँक आहे ते बैंक नाही दे बाई मुझ मोती हाय गव्हाण पाहिले को उलट नाव झाल्यावर गव्हाचे डायबिटीज नॉर्मल जाता गव्हाण पाहिले को उलट झाल्यावर गव्हाचे प्रेशर नॉर्मल जाता आणि इतलेच न्हू गव्हाण पाहिले को उलट नाव झाल्यावर गव्हा गो यांचा मौत आहे पुणे उलट की पाय दुसऱ्याची आसपास आहे संक्रामेचा पाहिले